नमस्कार, पाकसिद्धी आणि ETC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करूया अगदी सोप्या पद्धतीने टॉमॅटोचे सार. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी असे 4 टॉमॅटो घेतले आहेत. त्या प्रत्येक टॉमॅटोच्या अशा 4 फोडी करून घेतल्या आहेत. यामध्ये आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि मध्यम गॅसवर ते उकडायला ठेवूया. इथे मी टॉमॅटो बियांसकट घेतल्या आहेत. ह्या बिया आपण मिक्सरमध्ये वाटल्या की बारीक होणार, त्यामुळे बियांसकट टॉमॅटो इथे आपण उकडून घ्यायचे आहेत. टॉमॅटो शिजायला वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचे आहे. 5 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपले टॉमॅटो छान शिजून आलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. इथे तुम्ही पाहू शकता टॉमॅटोचं वरचं साल निघत आहे, म्हणजे टॉमॅटो आपले छान शिजले आहेत. साराच्या वाटणासाठी इथे मी 9-10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत सोलून. त्याचबरोबर अर्धा इंच आलं घेतलं आहे. इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत चिरून. अशा थोड्याशा पिकलेल्या मिरच्या घेतल्यामुळे साराला हिरवी मिरचीची चवही राहील आणि साराचा रंगही लालसर राहील. इथे आपल्याला 7-8 काळी मिरी घ्यायची आहेत. इथे मी ओलं खोबरं खवून घेतलं आहे अर्धी वाटी. राई घेतली आहे अर्धा चमचा. 1 चमचा जिरं घेतलं आहे. थोडं जिरं आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, थोडं वाटणासाठी वापरणार आहोत. हिंग घेतला आहे पाव चमचा. लाल तिखट अर्धा चमचा, पाव चमचा हळद. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. चला तर मग सारासाठी प्रथम आपण वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये प्रथम आपण ओलं खोबरं टाकलं आहे. आता आपण लसूण टाकूया. त्याचबरोबर आले टाकूया. त्यानंतर ओली मिरची आणि हे आहे काळी मिरी. हे जिरं आपण पाऊण चमचा टाकला आहे. आता आपण हे एवढे साहित्य प्रथम वाटून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपण उकडलेले टोमॅटो छान थंड झाले आहेत. आता आपण प्रथम त्याच्या सर्वांच्या साली काढून घेऊया. अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता आपल्या टोमॅटोच्या सर्व साली काढून झालेल्या आहेत आणि हे पाणी उरलं आहे ते आपण सारासाठी वापरणार आहोत. आणि आता आपण हे थोडे थोडे टोमॅटो या वाटणामध्ये घेऊन आपण ते बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोच्या सारासाठी आपलं बारीक वाटण तयार करून झालेलं आहे. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकूया आणि तेल गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये राई जिरे टाकूया. राई जिरे छान तडतडले आहे. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकूया. त्याचबरोबर आता हिंगही टाकूया. लाल तिखट आणि हळद टाकूया. तेही तेलामध्ये छान परतवून घेऊया. आता आपण सारासाठी जे वाटण तयार केलं होतं ते आता यामध्ये टाकून व्यवस्थित अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे पाहू शकता आपल्या या वाटणाला साईडने तेल सुटत आहे, म्हणजे आपलं वाटण छान परतवून झालं आहे. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकूया. आपल्याला सार जेवढं पातळ हवं आहे तेवढं आपण यामध्ये पाणी टाकू शकता. इथे टोमॅटोच्या साराचं थिकनेस वाढवण्यासाठी 1 चमचा तांदळाच्या पिठाची पिठी टाकतात, परंतु मी इथे ती वापरली नाही. हे सार अशाच पद्धतीने केलं तर खूप चविष्ट लागते, म्हणून नक्की अशा पद्धतीने हे सार करून पहा. इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटोच्या साराला छान उकळी आली आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. त्या अगोदर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करून बेल ऑलवर ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपण यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने इथे आपलं चविष्ट असं टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.